शाळा ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लढाही जसा माऊली बाळा, हासऱ्या फुलांचा बाग जसा आनंदी, ही तशीच शाळा मुले इथे स्वच्छंदी, हासुनी हसवुनी खेळुनी सांगुनी गोष्टी, आम्हास आमचे गुरुजन शिक्षण देती, हे प्रेम कराया किती भोवती भाऊ, हातात घालुनी हात तयांच्या राहू, येथेच बंधू प्रेमाचे घ्या धडे, मग देश कार्य करण्याला व्हा खडे, पसरवा नाव शाळेचे चहूकडे, मग लोक बोलतील धन्य धन्य ती शाळा, जी देशासाठी तयार करीते बाळा. ऐका, वाचा, म्हणा आणि ऑडिओ शेअर करा. धन्यवाद.